अहो साहेब, काय झालं काय एवढ्या घाई घाईत का बोलवलं? आमचा नेता लई पॉवरफुल. पॉवरफुल पॉवरफुल, आमचा नेता लय पॉवरफुल. तर आता इलेक्शन जवळ येतोय, तर तो नवीन पोरगा आलाय, त्याला आपल्या पक्षातला एखादा पद दे. अहो साहेब, त्या पोराला एरियात कोण ओळखत नाही, त्याला त्याच्या घरात इज्जत नाही, उगाच आपल्या पक्षाचं पद का देताय? अरे इलेक्शन आलं ना की अशी छोटी मोठी पदं अशा छोटी मोठ्या लोकांना द्यायची असतात. म्हणजे कसा एरियात जाऊन आपली लाल पण करतात आणि फुकटचा प्रचार पण होतोय आपला. काय वाद करताय साहेब? लय आपल्या गाठीचे राजकारणी येतो तुम्ही, मानलं पाहिजे तुम्हाला. हो, आणि इलेक्शनच्या दिवशी एखादा पुलावचा जरी कंटेनर दिला तरी दिवसभर आपल्या मागे फिरतात आणि दिवसभराचं भाडं पण नाही मागत. त्यांना वाटतं साहेब लय आपले खास आहेत. मास्टर माइंड, धन्य आहात. एक काम कर, ही शाल घे आणि त्याचा सत्कार कर. आल्या त्याचं नाव पण मला आठवत नाही काय आहे ते.